तर आजचा व्हिडिओ आपला आहे कोथिंबीर भजी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहूया. कोथिंबीरची भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: थोडे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडे जिरे घेतले, एक कोथिंबीरची गड्डी घेतलेली आहे आणि बाकीचे आपले मसाले आपण बेसनमध्येच आपण टाकणार आहोत. इथे 1/2 किलो बेसन घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे ती आपण अशी मस्तपैकी बारीक कट करून घेणार आहोत. कट करून मस्त स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. मिरची आणि जिरा आपण मिक्सरला आबडधोबड वाटून घेणार आहोत. आपलं हे आबडधोबड वाटून झालेलं आहे. आता आपण हे सर्व बेसन पीठमध्ये मिक्स करणार आहोत. ते वाटलेलं वाटण आपण हे टाकणार आहोत सर्व. इथे 1 चम्मच ओवा घेतलेला आहे, हा टाकणार आहोत आपण. असं क्रॅश करून टाकणार आहोत हाताने. आणि खाण्याचा सोडा आहे हा चिमटभर टाकला आहे. हळदी टाकणार आहोत, कश्मीरी लाल मिर्च पावडर, हा घरचा मसाला आहे थोडा 1 चम्मच, आणि लिंबू पिळणार आहोत त्याच्यामध्ये आपण, म्हणजे छान लागतात चवीला कोथिंबीर भजी. म्हणजे आता कोथिंबीर टाकणार आहोत. मस्तपैकी धुवून घेतलेली आहे 3 पाण्याने. हे मिश्रण आपण सर्व एकत्र करून घेणार आहोत. मीठ नंतर टाकणार आहोत वरून. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. ते सर्व एकत्र करून घ्यायचं परत. आता आपण थोडीशी 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट ह्याच्यात टाकणार आहोत. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त अशी खुसखुशीत लागतात कोथिंबीर भजी. आपले हे मस्तपैकी आता पीठ रेडी झालेलं आहे कोथिंबीर भजीचा. आणि आता हे आपण कोथिंबीर भजी फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. इथे आपले तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण कोथिंबीर भजी सोडणार आहोत तेलामध्ये. मी गॅस बारीकच ठेवलाय. मस्त असे कुरकुरीत आपण भाजून घेणार आहोत. हे मस्तपैकी आता भजी आपले दोन्ही साईड गुंतळून झालेले आहेत. मस्त असे खरपूस झालेले आहेत भाजून. तर काढून घेऊया आपण. खमंग असे लागतात कोथिंबीर भजी. मावली इतके टाकते. तुम्ही याची कोथिंबीर वडी ही बनवू शकता. अशा स्वरूपाचं पीठ मळायचं, पण घट्ट मळायचं आणि त्याला वाफळून घ्यायचं. आपण आळू वडी
उकळतात तसे. मस्तपैकी एक खरपूस असे डीप फ्राय झालेले आहेत. काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व भजे तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. अशा प्रकारे आपले कोथिंबीर भजे रेडी झालेले आहेत. सर्व काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले कोथिंबीर भजे रेडी झालेले आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.